भाग्यान कसं उकरून ठेवला नाही बरं तिथं. म्हणजे कधी कधी असं खूप इच्छा होते ना की खूप बोलावं तसं मला आज वाटते. चुलीवर तर असे पटापट होतात, वेळ लागत नाही. गाई करा बबुड्या, गाई करा. मी बाहेर होते, माझं काम आहे ना. तू गाई करा बेटा, गाई करा दोघांनी पण. गुड बॉय आहे दोघं पण, गुड बॉय. खाऊन पिऊन झाले ना. दोघांनी पण गाई करायची. आईला काम आहे, बाबाला काम आहे, दादाला काम आहे, सगळ्यांनाच काम आहे. तुम्ही झोपा इथे. तर आपलं घरातलं सगळं काम आटपलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि आता बाहेरचं काम चालू केलेलं आहे. चुलीवरती बघा मी ठेवलं आहे नाश्ता बनवायला. तवा जरा तापत ठेवलं आहे का ते पण तुम्हाला मी सांगते. तुम्हाला मी नंतर दाखवते काय ते. त्याच्या आधी ते बघा सफेद फुलं पूर्ण झाड भरलेलं आहे. तुम्हाला काल पण दाखवलं होतं, त्याच्या आधी पण दाखवलं होतं. पण असं मोह ना आवरता येत नाही जेव्हा ती फुलं बघते तेव्हा. तर इथे कामं आपली चालू झालेली आहेत सकाळीच. आणि आता वाजलेत किती माहिती आहे का, मला वाटतं 7:30-8 वाजायला आले असतील. कुठे गेले? तिकडे गेले. हे बघा हे इकडचं सगळं साफ केलं कुणालच्या बाबांनी. आणि हे आता हे इकडचं सगळं साफ करायचं बाकी आहे. ते बघ तिथे आहेत, दिसत आहेत. मला वाटलं कुठं गायब झाले. जोरशोरमध्ये कामं चालू आहेत 2-3 दिवस झाली आपल्याकडे. सगळं रान साफ करायचं. भाग्यान कसं उकरून ठेवला नाही बरं तिथं. दवलं आहे ना ते बघा. ते कुणाल आहे, कुणालचे काका आहेत, त्यांचं पण चालू आहे. तुम्ही दोघं जण काय करता? हां, तो कोयता बघा इथे कुठेतरी पडला असेल, भेटेल तो. तो काम करता करताच कुठेतरी राहिलेला आहे इथेच कुठेतरी. हां इथंच कुठेतरी पडलेलं आहे. कोयता हरवला आहे आमचा, तो भेटतच नाही. त्याच्यामुळे कामं सगळी अडकून राहिलेले आहेत. चला हे बघा शिराळा चुकलेला आहे बियाणं. कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं चादरी गोधड्या सगळ्या धुवून झालेल्या आहेत. फक्त ह्या ना सुकायच्या बाकी आहेत, थोड्या ओलसर होत्या म्हणून मग अच्छा दोरीवर टाकून ठेवल्या. आणि ही बघा ही सगळ्यात जाडी गोधडी, ही पण म्हणजे जास्तच ओलसर होती पण आज होऊन जाईल म्हणजे कंप्लीट झालेलं आहे. आणि ही गिलक्या वगैरे ह्या काढलेल्या आहेत, त्या सुकवणं म्हणजे उपयोग होईल, ह्याचा बियाणं म्हणून वापर होईल. बघू आता ह्याच्या बिया निघतात का, कारण आधीच काढलेलं आहे ते. भेटली बघते मी तो कोयता कुठं. धार काढायचा गॅरंटी म्हणजे आता आपण काम केलेलं असेल तर पडलेलं तर चेक करायला नको. नाही पण ते घाणेरडी सवय आहे ना तुमची, हत्यारा घ्यायची आणि तिथे टाकायचं काम झाल्यानंतर. असं चालत नाही ना. तो सिमेंटचा गोळा तर उचलून बाहेरच जाऊ द्या. बेकार दिसून झाडाभोवती. या आजच्या दिवसामध्ये होऊन जाईल, सगळं होईल ना. तर मी नाश्ता बनवला तिथे. जामचं झाड बघ काय मस्त झाले, तुम्हाला पण दाखवत्या. गेल्या वर्षी एवढं छोटंसं होतं, पुढच्या वर्षी धरेल. कधी पण ह्याच्यामध्ये गरमीमध्ये धरतो. नाही गरमीचंच होतं, बेबीकडे धरलेलं ना. दोघांना घरामध्ये ठेवले ना बघा, दोघं जण केक कटतात म्हणजे हळूहळू ओरडतात दोघं. म्हणजे शेरूला जास्त झोप आले काय तो बघा बारीजवळ. हा गाई कर, मी तिथे काम करते. गाई करा, मी खाऊ येते तुम्हाला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणाल प्रिया काय रोज रोज तेच दाखवते, पण काय नाही आपल्या आयुष्यामध्ये तेच घडतंय ना. आता वेगळं असं काय करणार, जे डेलीचं आहे रुटीन तेच मी तुमच्याशी शेअर करते. आता सध्या हीच कामं चालू आहेत.
तर सगळी तयारी चालली आहे जोरशोरमध्ये. आणि आता संध्याकाळी ड्रम आहे ना तो पाण्याचा रिकामी करून तो परत पॅकिंग करायला घेणार आहे. मग म्हणजे सामानवर सगळं भरायचं आहे. सगळ्यात आधी ना नाश्ता बनवून घेते. म्हणजे ह्यांची कामं चालू आहेत, भूक लागते ना मग काम करताना, त्याच्यामुळे पटापटाने मी ते करायला घेतलं आता. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला सांगते, कुणालचे काका आलेत ना मुंबईवरनं, ते आले ना मुंबईवरनं तेव्हा 2 दिवस काय जेवायचेच नाही ते, म्हणजे त्यांना भूक लागायचीच नाही. म्हणजे वाढलं ना तरी पण एखाद चपाती खायचे आणि मग जेवण टाकून द्यायचे. त्यांना नाही जमायचं, म्हणजे खायला व्हायचं नाही. मग तेच आता त्यांना अशी भूक वगैरे चांगली लागते. म्हणजे 8-10 दिवस होऊन गेलेत ना, आता छान प्रकारे नाश्ता जेवण सगळं असं व्यवस्थित त्यांचं चालू झालेलं आहे. म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते मी. सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. चटणी बनवून झालेली आहे, सगळं पीठ आहेत ना मिक्स करून सगळं ते झालेलं आहे. धिरडी बनवते आज. हे बघा, ह्या 2-3 प्रकारची पिठं घेतले. म्हणजे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतला आहे, चण्याचं पीठ टाकलेलं आहे आणि कांदा टोमॅटो कोबी टाकलं आहे, मिरची टाकले, लसूण आलं कोथिंबीर असं सगळं मिक्स करून ठेवलं आहे. आपल्या घरात ज्या भाज्या असतात ना त्या सगळ्या टाकायच्या. आणि रेसिपी ना बऱ्याच वेळा मी ना शेअर केलेली आहे. छान बनतं, आवडतं आमच्याकडे हे. पोटभरीचा नाश्ता आणि हेल्दीसुद्धा. तर चुलीचं माहिती काय झालं, पाणी बघा तापत ठेवलं होतं, मागचं पाणी पण तापलं आहे, ते पण तिथे पाणी तापवलेलं आहे. पण आंघोळीला आता सगळेजण कामं चालू आहे, म्हणजे आंघोळ कशी कोणाची होणार. कुणालच्या बाबाने फक्त आंघोळ केली, पण त्याच्यामुळे मग आहे ना इथे बाहेरच घेतलं मी करायला. मग नंतर गॅसवरच करायचं होतं, तेव्हा पण चांगला तापलं आहे. तर नाश्ता बनवता बनवता तुमच्याशी बोलते. आज असं खूप बोलावं असं वाटतंय. किचनचं सांगते तुम्हाला. आम्ही कुणालच्या बाबांना गेल्या मंगळवारी भाज्या आणलेल्या, ज्या मुली बघा आल्या ना त्याच्या दुसऱ्या दिवशी, आणि तुम्हाला बघा मी दाखवलं होत्या. आणि त्या भाज्या सगळ्या तशाच फ्रीजमध्ये पडून होत्या. म्हणजे मला वाटतं 1-2 भाजी मी केली असेल, बाकी सगळं तसंच पडून होतं फ्रीजमध्ये. कारण सगळ्यांना नॉनव्हेज हवं झालं खायला. म्हणजे सुकी मच्छी हे ते सगळं असं सगळं चालू होतं. आणि 2-3 वेळा बाहेर पण जेवण झालं, त्याच्यामुळे मग ना त्या भाज्या पडून होत्या. आता काय झालं, 2 दिवस झाले ना, म्हणजे कालपासनं ना सकाळी संध्याकाळी अशा, म्हणजे काल दुपारी ना एकच भाजी केलेली, संध्याकाळी 2 भाज्या, म्हणजे असं करून सर्व भाज्या संपवल्यात. आता फक्त एक भाजी राहिलेली आहे. म्हणजे असं असतं हे, कोणाचं एकत्रची फॅमिली जमली ना का मग ते जास्त करून नॉनव्हेजचाच भर असतो आमच्याकडे. आणि खरं म्हटलं बघायला गेलं ना तर आमच्या घरामध्ये नॉनव्हेज भरपूर खातात. आता हे कुणालचे काका आहेत ना, त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. अगदी तुम्ही रोज दिलात ना तरी रोज खातील, पण गुरुवारचं फक्त खात नाहीत ते, बाकी नॉनव्हेज त्यांना असं भरपूर आवडतं. त्याच्यामुळे मग सगळेजण होते, त्याच्यामुळे नॉनव्हेजचेच प्रकार जरा जास्त झाले, असं झालं ते. आणि भोपळा एक जोडीला, आणि जोडीला मुली पण. तुम्ही आता इतके दिवस व्हिडिओ बघताय, तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे व्हेज जास्त बनते, भाजी वगैरे असं. पण आम्ही पण आता या 8 दिवसामध्ये नॉनव्हेज बरंच खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आता स्वतःवरती कंट्रोल ठेवलं आहे, जिभेवरती. असं सगळं चालू आहे आता. आता ह्या धिरडीचा प्रकार आहे ना, हा त्यांनी कधी खाल्लाच नसेल कुणालच्या काकांनी, आता हे पहिल्यांदाच खातील. काय होतं की मुंबईला कशा आमच्या सासूबाई आहेत, पण त्यांचं पण आता वय झालं आहे, त्याच्यामुळे त्यांना पण कसं फारसं असं जेवणाचं वगैरे जमत नाही आता, असं आहे ते. आणि घरात दुसरं कोण आहे नाही करणारं, त्यामुळे थोडंसं जरा अडचण होते जेवणाची वगैरे त्यांची. म्हणजे जास्त करून मग बहुतेक असं बाहेरचं खाणं मग खायला लागतं. त्याच्यामुळे आता आहेत तोपर्यंत चांगलं चांगलं बनवून घालते मी, आणि त्यांना पण असं आवडतं, आवडीने खातात. तर बघा शेरू कसा अजून पण त्याचे कुई चालू आहे. सकाळी उठलेत 5:30 वाजल्यापासून दोघं पण. आता जर का सोडली ना दोघांना पण तर सरळ रानामध्ये निघून जातील, थांबणार नाही. त्याच्यामुळे राहू दे, कारण सकाळी खेळून वगैरे झालेले आहेत ते. छान प्रकारे नाश्ता बनवूया. माझी पण आंघोळ वगैरे बाकी आहे, पण इतक्या लवकर आंघोळ करून काय करायचं. आणि थंडी पण वाजते खूप, आणि कामं पण घरामध्ये आता बरीचशा आहेत. आता पण मी म्हणजे भरपूर असं काढून ठेवलेलं आहे. गहू वगैरे साफ करून ठेवले, ते सगळं दळून घ्यायचं आहे. 1 मिनटं, कारण जाताना पण सगळं घरातलं जे काही धान्य वगैरे आहे ते घेऊन जायचं आहे, नाही तर म्हटलं खराब होईल की नाही, त्याच्यामुळे पॅकिंग करून ठेवायचं आहे ते. तर ही सगळी तयारी आता चालू आहे.
अजून पण डेट काही फिक्स नाही झालेली आहे. तुम्हाला मला वाटतं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे 1-2 दिवसापूर्वी की अजून नाही तारीख ठरलेली आहे. आता ते फर्निचरचं काम झालं ना मुंबईला आणि मग त्याप्रमाणे मग आम्ही तारीख ठरवणार आणि जेव्हा ठरेल तारीख तेव्हा मी सांगेन तुम्हाला. हे बघा इतके बघा बनवून झालेत. मला वाटतं जवळजवळ 8-10 बनवून झालेले आहेत आणि छान तयार होत होत्या बिड्याच्या तयारती मस्त असे. चुलीवरती असे पटापट होतात, वेळ लागत नाही. तर आज की नाही माझा बोलायचा दिवस आहे. म्हणजे कधी कधी असं खूप इच्छा होते ना की खूप बोलावं तसं मला आज वाटतं की नाही माझ्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्या बोलाव्या तुमच्याशी. मध्ये आपल्या 1-2 ताईंच्या कमेंट होत्या की म्हणजे इतकं चांगलं घर असताना तुम्ही का सोडून जात आहे मुंबईला. खरं सांगू का माझी पण अजिबात इच्छा नाही आहे हे सोडून जायचं. अशी काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे आम्हाला जावं लागतं आहे. ते मी तुमच्या शेअर करीनच काय कारणं आहेत ती. पण अजिबात इच्छा नाही आहे. ही झाडं, हे इतकं सुंदर घर, इथे इकडचं वातावरण छान. पण कधी कधी ना सगळ्या इच्छा बघा आपल्या पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे असे डिसिजन घ्यावे लागतात आणि तसंच काहीतरी असं झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला ना जावं लागतं आहे मुंबईला. जास्त करून कुणालचे बाबा आहेत ना तेच सांगतील कारण सर्व डिसिजन त्यांचा आहे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी वाटत असेल की नाही मी कधी कधी बघा माझा आवाज आहे ना म्हणजे मोठाच आहे आवाज आणि जे माझ्या मनात असं तसं बोलते मी. असं मनामध्ये एक आणि तोंडावर एक असं नाही मला जमत. म्हणजे डबल फेस असून तसं नाही माझं. आणि खोटं मला सहन होत नाही. म्हणजे चिडचिड होते माझी. मग त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी असतात त्या मी स्पष्ट तोंडावरती बोलते. आणि आवाज पण बघा माझा मोठा आहे. राग असेल तो पण माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला पटकन दिसणार. आनंद असेल तो पण माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला पटकन दिसणार. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या पटकन कॅमेऱ्यासमोर बघा तुमच्याशी म्हणजे शेअर करते मी आणि दिसतात तुम्हाला लगेच. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की नाही मी खूप लाऊड बोलते माझं वागणं पण तसं कधी कधी वागावं पण लागतं. आपण जर का एकदम गप्प राहिलो किंवा शांतपणे आणि काय म्हणू एकदम थंड तर आपला फायदा घेणारे पण बरेच लोक असतात. त्याच्यामुळे स्ट्रॉंग राहायचं आपण खंबीरपणे असं उभं राहायचं नाही तर जगणं ना खूप कठीण होऊन जातं. त्याच्यामुळेच मी स्वतःला इतकं स्ट्रॉंग करून घेतलेलं ना की आपल्या वाटेला कोण जात नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता सगळ्याच गोष्टी काही सांगता येत नाही व्हिडिओमध्ये पण असतात बघा तशा गोष्टी. त्याच्यामुळे तुम्हाला माझा असा आवाज वगैरे असा लाऊड वाटतो. पण मी अशीच आहे पहिल्यापासून आणि जशी आहे तशी मला आवडतं की कॅमेऱ्यासमोर यायचं. साखर आणू थोडाच पाहिजे चवीला फक्त. मला साखर टाकून चालते. मला असं नाही की ते सॉस पाहिजे. तुला काय ते घे सॉस सांगितलं. तुला साखर दे जरा. भरपूर निघाला तरी पण सॉस. घे ना खेच ही घे खेच हे घे खेच. हे काय नायलॉन आहे ना उगाच पाडतोय. हे काय किती घेतले वरती वर डबल टेबल दिलाय. चाल मग कोपरा घे. दोऱ्या घे दोऱ्या पुन्हा कशी आहे दोऱ्याचा कुठून आणणार. मगाच्या दोऱ्या काय केल्या तिथे मी 2 3 दिले. त्या टॉयलेटच्या इथे पण टाकलेल्या त्या बघा. हाय दोऱ्या आहेत त्याला माहिती आहे. ते जाडीवाले दोरे तुकडे करून घ्या. लांब लांब बांध नंतर मध्ये मध्ये बांधा आपण दोऱ्यासोबत. हे भरपूर दोरे आहेत. ते बघतो मालिक गेला घ्यायला. त्या टेल्यामध्ये पण आहेत. ट्रॉलीमध्ये पण आहे. बास्केटमध्ये पण आहे. मोठी आहे ही भरपूर मोठी आहे. भरपूर मोठी आहे. गरज नाही पण ती कुठल्या साईडने बांधणार आता. हा ही आता अशी घेतो हां इथून आणि अशी फिरवतो इकडे. पण ते हे पण काढायला लागेल ना. काय ह्या वेली आहेत त्या. अरे मी कटर हातात घेतलाय. कोयता हातात घ्या सुरी घ्या ते बरोबर करतो मी काय. आणि आता ही दुपारची वेळ आहे. मला वाटतं काहीतरी 2:30 वाजले होते. घरातलं सर्व रुटीन आटपून गव्हाचं पीठ आहे ना ते मी दळायला लावलं होतं. दळून झालं होतं. चक्की पण साफ करून झाली होती.
आणि सगळं पीठ होतं ना ते एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जमा केलं आणि नंतर कापडाच्या पिशवीमध्ये पॅकिंग करून ठेवलं, म्हणजे बांधून ठेवलं, कारण न्यायचं आपलं ते मुंबईला. तर अशा प्रकारे बघा सगळी तयारीने आता चालू आहे, हळूहळू सर्व होते. आणि नंतरला संध्याकाळच्या वेळेस झाडांचं खत पाणी आज करायचं होतं. तर आम्ही सर्वजण म्हणजे कुणालसुद्धा होता जोडीला आणि काकासुद्धा आले होते. ते बघत होते कशा प्रकारे आम्ही काम करतोय ते. तर खत कुणालचे बाबा घालून देत होते झाडांमध्ये, कुणालचे काकासुद्धा होते त्यांच्या जोडीला आणि मी पाणी घालत होते, कारण खत घातल्यानंतर झाडांना पाणी पण देणं गरजेचं असतं, कारण खत असतं ना ते उष्णता सोडते, त्याच्यामुळे झाडांना असं नुकसान होऊ शकते. पण खत कसं आपल्या घरामध्ये पडलेलं होतं, त्याच्यामुळे एवढं ते वाया जायला नको म्हणून आता हे खत पाणी ना आम्ही आता करायला घेतलेलं आहे. आणि आता काही थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे असं काही फारसं नुकसान होणार नाही. तर तेच इथे काम चालू होतं. आणि झाडं तुम्हाला सांगते, सगळी झाडं आपल्या आवारामध्ये ना लावलेली आहेत, पण आता हे जे रान वाढलं होतं ना त्याच्यामुळे एकही झाड असं दिसत नव्हतं. पण आता बहुतेक जे रान आहे ते सगळं साफ करून झालेलं आहे, म्हणजे कटिंग करून झालेलं आहे. फक्त थोडंफार कुठे कुठे राहिलेलं आहे, ते पण आता होईलच सावकाश. म्हणजे जसं जमेल त्या पद्धतीने ना आपण आता काम करतोय. त्याच्यामुळे होतं आहे बघा, सगळ्या गोष्टी होत आहेत हळूहळू. तर इथे म्हणजे झालं होते बहुतेक, करून झालं होतं आणि अंधार व्हायला आला होता, त्याच्यामुळे कुणाला जेव्हा म्हणाल की नाही थोडंसं आपण बाकी ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी करूया. 2 बांबू तोडून टाकायला तेच पाहिजे, ठेवायचे नाही. तर ताईंनो, पुढील 8 दिवस म्हणजे आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या पुढील 8 दिवस पण असेच कामामध्ये जाणार आहेत. आणि मीच अशी नाही, तर घरातले जितकेही मेंबर आहेत त्यांना सगळ्यांना असं कामाचा लोड राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.